नमस्कार मंडळी. तर कोकणामध्ये पावसाला सुरुवात झालेली आहे आणि कोकणात पहिली जी रेसिपी बनवतात पावसामध्ये ती म्हणजे आमच्या कोकणामध्ये खेकडे. आज घेतलेले आहेत मी पावसाळी जे भेटणारे खेकडे. खेकड्यांचे जे ढेंगा आहेत ना, जे मोठे जाड असतात ते मी त्यांच्याकडूनच काढून घेतले कारण ते मला जमत नाही आणि मी फक्त हे खेकडे घरी साफ करून तुम्हाला दाखवते. तर खेकड्यांचं कवच जे असतं ते काढायचं. त्यातला जो पिवळसर भाग असतो तो पण आपल्याला घ्यायचा आहे. तर असं करून मी हे सगळे खेकडे घरातच साफ केले. साफ करून घ्यायचे. चांगले स्वच्छ पाण्याने 2-3 पाण्याने चांगले स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत. खेकडे स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. पिवळसर भाग आहे तो मी वेगळा एका वाटीत काढून घेतलेला आहे. मोठे ढेंगे आहेत ते सुद्धा मी साईडला करून घेतलेत. हे जे छोटे आहेत, जे पाय असतात ते छोटे, ते सुद्धा मी साईडला केलेले आहेत आणि हे पोटाकडचा भाग जो आहे तो सुद्धा मी वेगळा करून घेतला. तर सगळं स्वच्छ धुवून सगळं वेगळं मी करून घेतलेलं आहे. आता आपल्याला काय करायचं आहे, जे छोटे जे ढेंगे आहेत ना ते आपल्याला मिक्सरला वाटून घ्यायचे आहे. तर त्याआधी मी मिक्सरला हे छोटे ढेंगे वाटून घेते. हे बघा. तर आता हे सगळे मी घेतलेले आहे. यामध्ये थोडंसं पाणी घालायचं आणि चांगलं बारीक वाटून घ्यायचं आहे. आणि आपल्याला काय करायचं आहे, एक चाळणी घ्यायची. खाली एक छोटा बाऊल घेतलेला आहे मी. त्यावर एक चाळणी ठेवली. जी पीठ आपण चाळतो ती चाळणी घेतलेली आहे. आणि आता आपण त्यामध्ये तो गर घालायचा आणि थोडं पाणी घालायचं आहे. एक ग्लासभर मी पाणी घेतलं होतं ते घातलं आणि हा गर चांगला आपल्याला गाळून घ्यायचा आहे. आणि जो वरचा चोथा आहे तो आपल्याला टाकून द्यायचा आहे. तर सगळं झालेलं आहे. ह्यासाठी आपल्याला एक वाटण लागणार आहे. तर वाटणसाठी मी खोबरं घेतलं आहे आणि कांदा घेतलेला आहे. आता तुम्ही म्हणाल की एवढं ओलं खोबरं, एवढं कांदा, तर मी वाटण करून ठेवते. उरलं का मी फ्रीजमध्ये ठेवून देते. त्यानंतर मग भाजक्या वाटणामध्ये आमटी वगैरे किंवा उसळ असेल त्यामध्ये मी वापरते. तर आता मी कांदा आधी भाजून घेतलेला आहे. थोडंसं तेल घातले. 2 कांदे उभे चिरून घेतले होते. ते चांगले भाजून झाल्यानंतर ओलं खोबरं घेतलेलं आहे. ते सुद्धा आपल्याला भाजून घ्यायचं आहे. तर तुम्ही पाहिजे तर यामध्ये लसूण आणि आलं घालू शकता. मी आलं लसूणची पेस्ट आधीच करून ठेवते. त्यामुळे मी यामध्ये आलं लसूण वापरलेलं नाही आहे. यामध्ये थोडीशी कोथिंबीर घालायची. गॅस बंद केलेला आहे मी. आणि आता हे आपल्याला सगळं मिक्सरला आपल्याला वाटून घ्यायचं आहे. थंड करायचं आहे आणि वाटण तयार करून घ्यायचं. वाटण म्हणजे बारीक वाटण करायचं आहे. तर आता मी वाटण तयार करून घेते. एका बाजूला मी एक पातेलं ठेवलेलं आहे. त्यामध्ये तेल घातलं आहे. एक बारीक चिरलेला कांदा घातला आहे. तो व्यवस्थित आपल्याला परतून घ्यायचा आहे. त्यामध्ये तेजपत्ता घातलेला आहे. तर आता कांदा आणि व्यवस्थित भाजून झाला आहे. यामध्ये 1.5 चमचाभर मी आलं लसूणची पेस्ट घातलेली आहे. तुम्ही पाहिजे तर वाटणामध्ये सुद्धा आलं लसूण घालू शकता. मग तुम्हाला आलं लसूण पेस्ट ह्याच्यात घातली नाही तरी चालेल. तर आता मी यामध्ये एक बारीक चिरलेला टोमॅटो घातला आहे आलं लसूण पेस्ट परतल्यानंतर. तर आता टोमॅटो जरा मेन होण्यासाठी त्यामध्ये थोडंसं मीठ घातलेलं आहे. झाकण ठेवून 2 मिनटं वाफ काढायची म्हणजे टोमॅटो व्यवस्थित चांगला शिजला जातो. वाटणसुद्धा मी रेडी करून घेतलं आहे बघा. तयार आहे वाटण. टोमॅटोसुद्धा चांगला व्यवस्थित मस्त असा मेन झालेला आहे. आता आपण यामध्ये ना मसाले घालायचे काही. तर मी मालवणी मसाला घातलेला आहे 2 चमचे. त्यामध्ये मी अर्धा चमचाभर मी गरम मसाला वापरलेला आहे. मसाले आता व्यवस्थित परतून घ्यायचे आहे. जर मसाला करपत असेल तर थोडंसं तुम्ही पाणी घालायचं आहे. आता मी मसाला व्यवस्थित परतून घेतलेला आहे. ह्यामध्ये 1 वाटीभर मी वाटण घातलेलं आहे. वाटण मी एवढंच घातलेलं आहे. आता हे वाटण बारीक गॅसवर आपल्याला परतून घ्यायचं आहे. म्हणजे एखाद मिनटं आपल्याला हा वाटण परतून घ्यायचं आहे. वाटण परतून घेतलं आहे. आता आपल्याला ह्यामध्ये खेकडे घालून घ्यायचे. ढेंगे वगैरे जे आहे ते आपल्याला याच्यामध्ये घालून घ्यायचं आहे. आता आपण काय करायचं आहे, पाणी लगेच घालायचं नाही आहे. हे आपल्याला व्यवस्थित परतून घ्यायचं आहे एकदा. आता हे सगळं मी व्यवस्थित एकदा परतून घेते. तर आता हे सगळं परतून मी घेतलेलं आहे. आता आपण यावर ना झाकण ठेवायचं आहे. 2 मिनटं वाफ काढायची आहे. 2 मिनिटांनंतर परत एकदा मिक्स करायचं आहे आणि जरासं आपल्याला पाणी घालायचं आहे. वाटीभर मी पाणी घालणार आहे, गरम पाणी. ते गरम पाणी मी आधीच करून ठेवलेलं आहे. तर आता वाटीभर मी पाणी घातलेलं आहे. आता एकदा खेकडे व्यवस्थित मिक्स करायचे आहेत. खेकडे आता व्यवस्थित मिक्स करून घेतले. यामध्ये चवीपुरतं थोडं मीठ घालायचं आहे. अशी मी टोमॅटो घातल्यानंतर थोडंसं मीठ घातलं होतं. तर मीठ हा थोडंसं खेकड्यांमध्ये थोडं कमीच घालायचं. आता मीठ घालून घेतले. आता झाकण लावून आपल्याला 5 मिनटं वाफ काढून घ्यायचे. तर 5 मिनिटानंतर म्हणजे तो पिवळसर जो भाग आपण साईडला वाटीत काढून ठेवला होता तो घालायचा आहे. तो सुद्धा मिक्स करून घ्यायचा आहे. आणि जे आपण मगाशी पाणी तयार करून घेतलं होतं खेकड्यांच्या पायाचं, बारीक जे पाय होते छोटे, त्याचं आपल्याला हे पाणी घालायचं आहे. तर हे
ह्या पाण्यामध्येच आपल्याला हे खेकडे शिजवायचे आहेत. तर सगळं हे पाणी घालून घेतलंय. चमचाभर मी मटण मसाला घातलेला आहे, त्यामुळे छान टेस्ट येते ह्या खेकड्याला. आता हे खेकडे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे. ह्यामध्ये 4 सोलं, सोलं म्हणजे कोकम घातलेलं आहे. व्यवस्थित हे मिक्स करायचं आहे आणि झाकण लावून आपल्याला 7-8 मिनिटं आपल्याला हे चांगली उकळी द्यायची आहे झाकण लावून. तर आता बघा मस्त असं खेकड्यांना रंग आला आहे आणि खेकडे झालेले आहेत. तर आता एकदा व्यवस्थित मिक्स करूया. वरून थोडीशी कोथिंबीर घालूया बारीक चिरून. तर वरून थोडीशी कोथिंबीर घातली मी. खूप छान लागतो रस्सा. माझ्या या पद्धतीत तुम्ही एकदा रस्सा करून पहा. तुम्हाला नक्की आवडेल. एकदम साधी सोपी पद्धत आहे आणि कशी वाटली ही पद्धत मला नक्की सांगा. पावसाळ्यात जर खेकडे आणले तर नक्की ह्या माझ्या पद्धतीतले खेकडे एकदा ट्राय करा. नक्की तुम्हाला हा रस्सा आवडेल आणि तुम्हाला प्रमाणसुद्धा सांगितलेलं आहे. किती काय घालायचं असेल ते फक्त मिठाचं प्रमाण तुम्ही तुमच्या अंदाजेप्रमाणे टाकायचं आहे. शक्यतो खेकड्यांमध्ये मीठ थोडं कमीच घालावं. नंतर पाहिजे तुम्ही घेऊ शकता ताटामध्ये. पण घालताना मीठ थोडं कमीच घाला. आणि कशी वाटली ही रेसिपी नक्की मला सांगा. आवडली असेल तर मालवणी ज्योती किचनला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच कमेंट करायला जरासुद्धा विसरू नका. तर पूर्ण व्हिडिओ तुम्ही बघितल्याबद्दल तुमचे धन्यवाद. चला भेटूया पुढच्या रेसिपीमध्ये.